या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज। शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण। समाजात महिला, मुली आणि शाळकरी विद्यार्थिनींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होतीये। मात्र भीती आणि बदनामीपोटी बऱ्याच महिला आणि मुली आणि शाळकरी विद्यार्थिनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार देण्यात टाळाटाळ करतात। त्यामुळे आता महिलांची होणारी ही गैरसोय टाळण्यासाठी गोंदिया जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी प्रत्येक ठाण्यात विशेष महिला तक्रार पेटी लावण्याचे आदेश दिलेले आहेत। त्यानुसार केशोरी पोलीस ठाण्यात महिला तक्रार पेटीचं अनावरण करण्यात आलं। केशोरी पोलीस ठाण्यात महिला दक्षता समितीची बैठक आयोजित करण्यात आली। सर्वांच्या उपस्थितीत पोलीस ठाण्यातील दर्शनीय भागात महिला तक्रार पेटी लावून अनावरण करण्यात आलं। याप्रसंगी केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांनी महिलांना पोलीस ठाण्यात येऊन तक्रार देणे शक्य नसेल तर तक्रार पेटीमध्ये टाकू शकता, तक्रारीची योग्य दखल घेतली जाईल असं सांगितलंय। तसेच महिला आणि बालकांचे अपहरण, लैंगिक गुन्हे, बालकांवरील अत्याचार, ज्येष्ठ नागरिकांवरील अत्याचार यांसारख्या विषयांवर सुद्धा सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलंय। न्यूज रिपोर्टर चेतन समृत, आज 24 तास, गोंदिया। नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राइब करा आणि